ओके विचार काका, तुमच्या ज्या कार्टून या विषयाची सुरुवात तुम्ही सांगितली, पण हे सुरुवात करत असताना कुठंतरी समाजाविषयीची चीड, राज्यकर्त्यांविषयीची चीड असं काही मनात तुमच्या होतं का? हा होतं ना. याचा प्रश्न काय होतं की मला त्रास झाला तो प्रचाराकडून झाला, बरोबर आहे, म्हणजे त्या शिक्षण व्यवस्थेकडून झाला, बरोबर, म्हणजे त्रास झाला याचा अर्थ मी शरण आलो या अर्थाने त्रास म्हणत नाही मी. ती सिस्टम मला नापसंत होती, मला राग माझ्याविषयी होता की तू इतका लाचार कसा, बरोबर आहे, ते वाईट आहे मग तू सोडून दे ना, म्हणजे नवरा हाण मारतो, शिव्या देतो, त्रास देतो, पण पतिव्रता बाई म्हणून ती डायव्हर्स घ्यायला तयार नाही हा प्रकार माझा नव्हता. मी डायव्हर्स घेण्याच्या बाजूचा होतो, क्रांतिकारक होतो, रक्त ते होतो, बरोबर आहे, ती ताकद वगैरे नव्हती. तर ही माझी व्यक्तिगत बंडखोरी नंतर झाली, एकतर्फी बंडखोरी आहे, समाज व्यवस्था न बदलता, म्हणून तर मी राजकारणात गेलो ना, त्याच्यामुळे त्यावेळेला ताकद म्हणून इतक्या ट्रेड युनियनमध्ये गेलो, कित्येक ट्रेड युनियनचा मी अध्यक्ष होतो, तो इतिहास फार लांबला होता, बरोबर आहे, त्याच्यामध्ये मी 90 मध्ये 98 च्या दरम्यान 97 98 काहीतरी मी MP चा कँडिडेट होतो, तो एवढं करतो की मी निवडून येणार म्हणून नव्हतो, मी मायनॉरिटीचा माणूस कसा निवडून येणार, बरोबर, पण चांगल्या लोकांनी उभं राहावं असं लोकांना सांगताना तू जर उपा राहिला नाही तर तुझ्या शब्दाला काही मोल नाही आहे, बरोबर, असं मी माझ्या मनाला सांगितलं. त्यावेळेला जसं जपानमध्ये एक पाठी सर्वत्र असते दुसऱ्या महायुद्धानंतर की इफ यू फील दॅट समबडी डू दिस, कोणीतरी असं करावं असं ज्यावेळेला तुम्हाला वाटतं तेव्हा आस्क अ क्वेश्चन टू युअर सेल्फ वाय नॉट यू, स्वतःला विचारा तू मग मीच का नाही आहे, तो प्रश्न मी मला विचारला, उभा राहा, बाकी तू उभं राहत म्हणून गेले खड्ड्यात, बरोबर आहे, 20,000 रुपये खर्च करून मी माझ्या पत्रकात कोणालाही मत मागितलेलं नाही आहे मला द्या म्हणून, कसं मतदान करावं हे शिकवत गेलो, मी मास्टर राहिलो त्या ठिकाणी. शेवटी मी नोकरी मी सोडली, ते पण मला कार्टूनचं उत्पन्न आल्यामुळे मला फायनान्शियल सिक्युरिटी नव्हती, बरोबर, त्या दरम्यान जंगलात जात असताना आनंद मिळतो, विनामूल्य आनंद कोणता येतो हा की वाया गेलेलं लाकूड मी आणत असे इथे, वेड्या लाकड्यामुळ्या बांबूची मुळं तुकडे जेवढं कुजलेली लाकडं वगैरे, पण काहीतरी त्यातनं काही जोडून शिल्प करावे हा एक छंद म्हणून केला. बरं, त्या अगोदर माझ्या पुढे त्या अगोदर तुम्ही ह्या दरम्यान नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला, घरच्या लोकांचं काय विचार होत? नाही, माझ्या घरच्या लोक म्हणजे बायको आणि मुलं होती, त्यांना मी सांगितलं की काय होईल की मी तुमच्या पद्धत, बायकोला इन्सिक्युरिटी वाटायची, म्हटलं मी लाचारी म्हणून जगायला गेलो तर तू मेलेल्या मुडक्याशी दर लग्न केल्यासारखं होईल, तुझे हाल होणार नाही एवढी मी काळजी घेतो, पण पहिल्यांदा जेव्हा नोकरी सोडली त्यावेळेला मला झोप नसेल रात्रभर, तर म्हणून पडत असे मला की नाही मला सहन होती नोकरी ही, त्यावेळेला तिने म्हटलं होतं मला, ते मी विसरू नाही शकत की तुम्ही नोकरी सोडा मी भांडे घासेन म्हणे स्वयंपाक करीन म्हणे, परंतु तुम्ही जीवाचे हाल तुमच्या मला भगवत नाही, हे सांगितलं तिने मला आणि त्यातून मला हिंमत आली, बरोबर आहे, ही गोष्ट सत्य आहे बिलकुल, कारण मी काय करणार नाही तर दुसरं काहीतरी माझं काही सोयच नव्हती काही ती. तर ज्या वेळेला ती नोकरी चांगली ऑडिटरची नोकरी तुम्हाला पाहिजे ऑफिसला, सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी होती आणि सुखासीन नोकरी होती तशी, ती सोडताना त्यावेळेला तिने मला फार पाठिंबा दिला. शेवटी मात्र ती मला म्हणाली की पेन्शन घ्या तुम्ही, आणि हा आणि नंतर शेवटी नोकरी सोडण्याला कारण काय झालं पुन्हा की ती एरवी आंदोलनात तिथे मी कॉलेजमध्ये होतो आणि माझी तयारी मनाची झाली होती, त्याच्यात एक खडा पडायला पाहिजे होता ज्याला आपण एफिशियंट कॉज इंग्रजीत म्हणतो, निमित्त मात्र, कारण काय झालं की प्राचार्यांनी मला एक मेमो दिला की व्हाईल यू आर टेकिंग क्लासेस स्टुडंट्स फ्रॉम अदर क्लासेस थ्रॉंग इन द व्हरांडा अँड लिसन टू यू देअर बाय यू आर डिस्टर्बिंग अदर पीपल्स क्लासेस, अनुभव घेतला मी तो. हा हे लेटर त्याने दिल्यानंतर 3 दिवस ठरल्याप्रमाणे घेतले, चौथ्या दिवशी त्यांचे ते फाडलेले 2 कागद ते यायचे, म्हटलं तुमचं उत्तर हे आहे, ते कागद त्यांच्या हातात त्यांच्या मेमोची दिले आणि टेबलवरती दिगरा ठेवून दिल्या,
हे दोन्ही वापस करतोय म्हटलं मी. मला तुमची पेन्शन नको, हा एक कागद मी लिहून दिला, आय एम सबमिटिंग द पेन्शन अवेलेबल. आय हॅव गॉट बुक्स फ्रॉम द कॉलेज विच आय एम नॉट गोईंग टू रिटर्न, नो बडी इज गोईंग टू रीड देम. प्लीज कट द प्राइस ऑफ द बुक्स फ्रॉम माय सॅलरी अँड सेंड माय सॅलरी ॲट होम, आय नेव्हर कम टू युअर इन इन वॉइस. हे लिहून दिलेलं आहे मी, तिथे रेकॉर्ड असेल आणि आय एम आउट. पण अगदी त्या क्षणी, त्या क्षणी ज्या क्षणी तुम्ही ती नोकरी सोडली आणि लिहून दिलं आणि घरी आले, वातावरण काय असेल? काय नाही, इट वॉज क्वाइट ओके. तोपर्यंत फायनान्शियली त्यांना काळजी फक्त फायनान्शियल, मुलं तोपर्यंत बाहेर आली होती. म्हणजे माझ्या जबाबदाऱ्या कशा कमी कमी होत चाललेल्या होत्या. आणि त्यावेळेला हे जे काष्ठशिल्प मी गोळा करत होतो बरोबर आहे, त्याला मी कमर्शियल अंग म्हणजे क्राफ्टचं दिलं. बरोबर बरोबर आहे की ज्या बाजारामध्ये मुंबईला कुठेच मिळत नसत त्या. बरोबर. तर त्यांनी मला हात दिला, अक्षरशः या कोट्यावधी रुपये मला याच्यात मिळालेले. नाही पण मला सांगा, हे काष्ठशिल्प आता मी येणार इकडे नोकरी सोडली, ही आवड आणि ही नवीन आर्ट मध्ये मला जायचं होतं. अच्छा. कलात्मकता कुठूनही काढायची, ज्यावेळेला मी नेल ड्रॉईंग काढत असे बिना पैशाचं, म्हणजे माझी ड्रॉईंग करण्याची आणि अभियुक्त कलात्मक वृत्ती काही मिळालेली नव्हती, तर ती त्याला हे साधन मिळालं फुकट. तुम्हाला याचं सगळ्यात चांगलं स्पष्टीकरण तुम्हाला सांगतो मी की आपला विजय पाडळकरांचं मासिक नांदेडून दिवाळीकरचं नाव विसरलं तुम्ही, तर त्यांनी मला पत्र लिहिलं होतं, ओळखीचा माझ्या पडला विजय पाडळकर, पण महाराष्ट्रात पडला नावाला माणूस आहे, की तुमचं दिवाळीकरमध्ये तुम्ही तुमच्या कलेवर लिहा. पहिल्यांदा माझ्या मनामध्ये विचार आला की अरे आपण आपले हे का आपण वळलो इकडे. बरं, एक सिद्धांत असा आहे की मी जे वागत आलो त्यावेळेला मी त्याची काही लॉजिकल कारणं शोधून आणि ठरवून वगैरे प्लॅनिंग करून वगैरे वागलोच नाहीये. मी बेछूटपणे वागत आलो आतापर्यंत सगळं, त्याच्यात सूत्र हे मागवून शोधत आलो की काय असलं पाहिजे ते. कळलं का? ही थिअरी तुम्हाला मी सांगितलेली आहे, ही काही असा टाइम टेबल नाही आहे माझ्याकडे, रोडमॅप बरोबर आहे, प्रसंग आला तसा तो रोडमॅप बनत गेलेला आहे. तर मी म्हटलं कसं लिहावं, तर त्यावेळेला अचानकपणे मी यवतुशंको या रशियन लेखकाचं प्रिकॉशियस ऑटोबायोग्राफी नावाचं एक आत्मकथन आहे. बरं. त्याच्यातलं पहिलं वाक्य आहे की पोएट्स ऑटोबायोग्राफी इज नथिंग बट इज पोएट्री, एव्हरीथिंग एल्स इज अ फुटनोट. कवीचं आत्मचरित्र म्हणजे कविता उरलेल्या सगळ्या तळटीपा असतात. म्हणजे कला हा कलाकाराच्या व्यक्तित्वाचा विस्तार असतो, हा याचा अर्थ निघतो. बरोबर आहे. हे जर खरं असेल तर हे लाकूड काढण्यामध्ये आपला व्यक्तिविस्तार कुठे आहे, त्याच्यात कशाने आला म्हणून. मग माझ्या लक्षात आलं की अरे हे लाकूड टाकाऊ आहे, आपण पण टाकाऊ होतो बेकाम लाकडासारखी. आता याला काही उपयोग उरला नाही आहे समाजामध्ये, पण बरोबर आहे, अशा बेकाम वस्तूपैकी मी स्वतःच शुद्ध होतो. आणि हे माझं दादभाई आहे हे लाकूड सगळं फेकून दिलेलं सगळं, म्हणून मी त्या लेखामधलं एक महत्त्वाचं सार वाक्य लिहिलं होतं की चुलीच्या मार्गाने निघालेलं लाकूड माघरी वळून सन्मानानं त्याला दिवाणखान्यात नेऊन बसवणं हा माझ्याच आयुष्याचा विस्तार होता. माझ्या आयुष्याची कॉपी नक्कल होती. बरोबर आहे. कॉपी होती अशी. हां. तर तशा प्रकारे मग त्याला वेगळं रूप मिळालं, नावारूपाने आलो. बरं, हे सगळं नंतर मी लिहित गेलो सांधी पुस्तकामध्ये, पत्रव्यवहारात माझं जवळपास आत्मचरित्र आलेलं आहे. व्यंगचित्रकलेवर मग लिहिलं मी, व्यवस्थेच्या विरोधात लिहिलं. म्हणजे दुसऱ्या बाजूने लेखक म्हणून माझ्या 9 पुस्तकं निघाली. बरोबर आहे. म्हणजे ह्या फांद्या फुटल्यात मला, बुंधा हा एकच आहे. अगदी. त्या लेखन कलेकडे पण येणारच आहे मी, पण त्या अगोदर हे सुद्धा काष्ठशिल्प जे आहे हे तुम्ही स्वतः डेव्हलप केलेलं आहे. स्वतः मी शिकवलं. सुतारकाम हा बेसिक आहे. हो हो. कल्पना तर कोणी शिकवणारच नाही ना, कारण लाकूड कसं आहे माहितच नाही कोणाला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये शिकावं लागत नाही. काही भाषा तुम्ही शिकवू शकाल, पण कविता नाही शिकू शकत नाही. तुम्ही ब्रश कसा वापरावा समजू शकाल, पण चित्र नाही शिकू शकत तुम्ही. या बाबी शिक्षणाच्या नाही, त्या उत्स्फूर्त आहेत, स्पॉन्टेनियस आहेत. बरोबर. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक स्पॉन्टेनिटी नावाचा प्रकार असतो, की शिकवलेलं नसतं त्याला कोणी, ते नवं असतं. बरोबर. आणि तीच त्याची कॉन्ट्रीब्युशन असतं समाजामध्ये. बरोबर. आज आदिमानवापासून जंगली प्राण्यापासून त्या गोरिला टाईपच्या माणसापासून आजचा प्रगत समाज जो झाला, प्रत्येकाने नव्याने टाकलेली वर आहे.